मार्च महिन्यामध्ये एक वाघीण तिच्या चार पिल्लासहित नियमितपणे रस्ता क्रॉस करत होती, तर त्या अनुषंगाने जेव्हा जेव्हा वाघीण रस्ता क्रॉस करायची वाहनांची मोठी गर्दी होऊन जायची आणि लगतच गावातील गावकरीसुद्धा ती वाघीण पाहण्यासाठी यायचे आणि भविष्यामध्ये कोणत्याही वाहनाद्वारे त्या वाघिणीचा आणि पिल्लाचा अपघात होऊ नये याकरिता आपण त्या सदर परिसरामध्ये वाघीण का बरं रस्ता क्रॉस करत असते याचा शोध घेतला असता सदरच्या परिसरामध्ये पाण्याची उपलब्धता नसल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने सदरच्या परिसरामध्ये सुरुवातीला काही दिवस टँकरद्वारे पाणी भरून त्या वाघांना आणि तिच्या पिल्लांना पाण्याचा पुरवठा केला. ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा. परंतु वारंवार वाहन ट्रॅक्टर जात असल्यामुळे वाघसुद्धा डिस्टर्ब होत होते, तर त्याकरिता इथे उपाययोजना म्हणून बफरचे उपसंचालक दुसरी पाठक सर यांच्या मार्गदर्शनातून आपण त्या सदर परिसरामध्ये एक सोलर बोरवेल सुरू केली. त्यामुळे त्या सदरच्या परिसरामध्ये जे पाण्याचं दुर्भिक्ष होतं ते संपलं आणि वाघ आणि तिच्या पिल्लांना आणि इतर वन्य प्राण्यांनासुद्धा एक पाण्याचा एक मुबलक प्रमाणामध्ये एक सोय झाली आणि वाघ आणि तिचे पिल्ले त्या परिसरामध्ये व्यवस्थितरित्या राहत आहेत. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.